नमस्ते. आज मी मसाला पाव बनवते. त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. नाहीतर साहित्य नाही दाखवला तर टाकताना दाखवतात. आता मी तुम्हाला पहिलं साहित्य दाखवते. चालेल. आता इथे बघा 2 कांदे घेतले आहेत मोठे, ते पण बारीक कापून घ्यायचे असे. कसुरी मेथी घेतली आहे 1 चमचा. हे मसाले घेतले आहे. हे पावभाजी मसाला आहे 1 चमचा, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा कमी जिरा घेतला आहे. आणि हे आपले त्याच्यासाठी भाज्या, शिमला मिरची आहे, 2 टोमॅटो आणि थोडासा बीट किसून घेतला आहे. आणि आपले 2-3 मिरचीची पेस्ट, हिरवी मिरची आपण जाडी मिरची आणलेली ना त्याची पेस्ट बनवून घेतली आहे. आणि हे मिरची आहे, याची बी काढून घेतलेली आहे. हे मिरची आणि हे लसूण, हे 10-15 लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या. आणि हे 7-8-9-10 तरी मिरची घ्यायची. ही आता गरम पाण्यात मी भिजायला ठेवलेली, उंबालले चांगली. आता ह्याची लसूणची आणि मिरचीची पेस्ट करून घेते पाणी टाकून. ह्याच्यात बारीक पेस्ट करून घ्यायची. मिरचीची पेस्ट वाटून घेतली आहे. हो, एकदम छान, मस्त छान झाले ना. आता आता बाकी सगळी तयारी झाली आहे. आता गॅस पेटवते. आणि आता आपण मसाला पाव बनवतोय, बरोबर? मसाला पाव बनवतोय. आता तव्यामध्ये पहिला बटर टाकायचा. वा वा वा. तो पूर्ण बटरचा पॅकेट होता ना? तो पूर्ण पॅकेट होता. त्यातला अर्ध्याचा अर्धा घेतला आपण. थोडा तेल टाकायचा. आणि हा आपण तेल टाकलाय कारण आपला मस्का जळाला नाही पाहिजे म्हणून. बरोबर. आपला बटर आणि तेल टाकलाय, ते चांगलं तापलंय बघा. आता त्याच्यामध्ये हा जिरा टाकायचा. म्हणजे पहिलं जिरा तडतडायला पाहिजे त्याच्याबरोबर. जिरा तडतडला पाहिजे चांगला. आणि ही पावभाजी नाही तर मसाला पाव उलटा बोलू शकतो. म्हणजे तुम्हाला जर पाव मध्ये भाजीमध्ये पाव टाकून खायचा कंटाळा आला असेल तर डायरेक्ट रेडीमेड तुम्हाला पावाला मसाला लावून देणार, तर त्याला बोलतात मसाला पाव रेसिपी. आणि ही रेसिपी ना मी मुलुंडला गेलो होतो एकदा, मम्मी आपण माझं जेव्हा लग्न झालं होतं तेव्हा गोल्ड शॉपिंगसाठी गेलो होतो बघ, त्याच्या बाहेर ते लोक विकत होते. आणि हे रिसेंटलीच म्हणजे गेल्या काही वर्षापासूनच लॉन्च झालेलं आहे. आणि एकदम छान लागतं ते मसाला पाव. म्हणून मी बोललो मम्मी तर आपण मसाला पाव रेसिपी बनवूया. आता त्याच्यामध्ये कांदा टाकते. ओके. तर किती कांदे आहेत हे? 2 कांदे. 2 कांदे. आता कांद्याला पूर्ण लालसर करायचं आहे. पूर्ण लाल असं थोडंसं लाल करायचं आहे, जास्त लाल नाही करायचं आहे. आणि तुम्ही सर्वांनी एक गोष्ट नोटीस केली की आपण इकडे तेल कमी वापरलंय आणि बटर जास्त वापरलं, अमूल मस्का जास्त वापरलेला आहे. म्हणजे त्याच्यामुळे तर ती पावभाजीला अजून चव येते. बरोबर. कांदा थोडा फ्राय झालाय. कांदा कसा करायचा? लालसर तुझ्या साडीसारखा? नाही, लाल नाही करायचा आहे. नाही. आणि आज काल पण मम्मीने साडी काय भारी नेसली होती, आज पण साडी कुठून काढल्या एवढ्या साड्या? आता नवीन कितीतरी साड्याचा स्टॉक आहे माझ्याकडे, मी नेसतच नाही. हा ना. एवढं आहे की आता डायरेक्ट दुकान घालू शकतो आपण. आणि आता नुकताच पाऊस पडून गेला तर बाहेर बघा किती छान वाटतंय. भाई तुम्ही काय बघताय? बघा तो भाईचा मोबाईल आहे, तो भाई मोबाईल मध्ये बघतात आहेत. आणि इकडे अजून आपला कांदा परतला जात आहे. जरा लाल लाल रंग झाला पाहिजे मम्मीच्या साडीसारखा. आता मी त्याच्यामध्ये भाज्या टाकते. टाकायचं झालं पण? झाला. अमूल मस्का बाद झाला त्याच्यात? बाद झाला. आता त्याच्यामध्ये भाज्या टाकायची. आता कोणती भाजी? शिमला मिरची. शिमला मिरची किती घेतली आपण? 2 बारीक बारीक होते म्हणून 2 घेतले, मोठा असेल तर 1 घ्यायचा. टोमॅटो 2. बीट. आणि बीट आपण किसून घेतलेलं आहे इकडे? किसून घेतलाय. ओके. बरोबर. पावभाजी बोललं की भाजीचं मिश्रण, सर्व भाज्यांचं मिश्रण. आणि आता त्यात काय टाकणार आहे? आता त्याच्यामध्ये मसाले, हे सर्व मसाले जेवढे आपण सांगितले तेवढे. धना पावडर, पावभाजी मसाला आणि गरम मसाला
आणि लाल तिखट. लाल तिखट. हा गाणं तुम्ही ऐकलाय काय? लाल गंज के लाल बाग से लाल चुनरिया लाई, चुनर. हे कोणाला बघून गाणं मी तुझ्या साडीला बघून. हिरवी मिरचीची पेस्ट आपण जी केलेली ती. अरे वा. कसुरी मेथी. आता आणि आपलं हे वाटलेली मिरची पेस्ट. ह्याच्यात आपण लसूण आणि लाल मिरची घेतली आपण, बरोबर? 1 चमचा, 2 चमचा, 3, 4, 5. बस. मग तू सर्व गाणं टाकले केल्याप्रमाणे नंतर परत टाकायची आहे ना. झोपलेला माणूस जागा झाला. आजा ना छूले मेरी चुनरी सनम, कुछ ना मैं बोलूं तुझे मेरी कसम, आई जवानी सर पे तेरे पे क्या करूं जवानी पे रे. आज 2-3 गाणं गायला मम्मीसाठी. हा पण मम्मीची साडीच बघ ना कशी आहे ती, वेगळ्या प्रकारची. तेच बोललो मम्मीने कुठून काढल्या साड्या. कधी घेतलेलं काय लक्षात पण येत नाही ना हे. आज सुगंध आला ना तुला. अशी काहीतरी टेक्निक पाहिजे होती की जो सुगंध आहे ना तो पण आता तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. जसं ऑडिओ आणि व्हिडिओ कसा पोहोचतो तसा एक फ्रेग्रन्स टाइम पण काहीतरी पोहोचला पाहिजे होता. ही रेसिपी डिट्टो तशीच्या तशी बनवा, तुम्हाला पण फ्रेग्रन्स येईल. हे बघा. वा वा वा. आणि अजून एक गोष्ट असते मम्मी पावभाजीमध्ये, ते म्हणजे असं मॅश करायचं. हे किती सुंदर वाटतं बघ बघायला. वा वा वा. ॲक्च्युली ह्याचा सर्व क्रेडिट, अर्ध्यापेक्षा जास्त क्रेडिट या चटणीमुळे जातं. तर ही चटणी तुम्ही नक्कीच बनवा. आणि मिरची जशी आम्ही दाखवली तशीच वापरायची, एकदम अशी खडबडीत असते ती वापरू नका. हां. तर ह्या मिरचीला मी त्यांना म्हणालो की तिखट पण पाहिजे, मीडियम तिखट पाहिजे आणि लाल पण झाली पाहिजे. ठीक आहे. आता थोडा पाणी टाकते कारण भाजी शिजली पाहिजे, चांगली गरगरीत व्हायला पाहिजे ना. गरगरला पाहिजे माणसाला खाऊन. गरगरला पाहिजे खाऊन. आणि गरगरलेले माणसं पण उठले पाहिजे. आपला तवा होता मोठा, पण गावाला नेलेले ना भाकरी करायला. आता याच्यामध्ये मी फक्त भाजी करून घेणार आहे या तव्यामध्ये. ते दिसायला बघ किती सुंदर वाटतंय, एकदम छान वाटतंय. तरी अजून ह्याला वेळ लागेल ना सर्व शिजायला पाहिजे. चला मम्मीला शिजवू दे. आणि मी म्हणालेलो गाणं तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि इकडे काजल काय करते? लसूण सोलायचा कार्यक्रम. आणि इकडे भाई काय करते? हवा खातात आहेत. हे बघा पावसामुळे कसं झालं बघा, हे सर्व बाहेर झालं ना पावसामुळे, हे आतमध्ये पण झालं थोडंसं असं. मस्त वाटतं पावसाचं वातावरण ना, एकदम छान वाटतंय. आणि ह्या रूममध्ये आम्हाला सर्वात जास्त हेच आवडलं, ही जी ब्राईटनेस आहे ना, ओपननेस. हॉल माणूस कसा आल्यावरती काय बेडरूममध्ये डायरेक्ट शिरत नाही, त्यांना सर्वात जास्त जे दिसतं ते म्हणजे आपले पाहुणे कोणाला त्यांना सर्वात जास्त प्रसन्न वाटतं ते हॉल. आणि हॉल बघूनच आम्हाला एकदम छान वाटलं. हाच रूम जर 2 BHK असता तर काय स्मॅशर नाही भेटत, स्मॅशर नाही आहे. वा वा वा. भाजी बघा इकडे, भाजी बघा, क्या बात आहे. इथे बघा आमचा आधुनिक स्मॅशर मिळत नाही आम्हाला, कुठे गेला काय माहिती आता शिफ्टिंगमध्ये, तर आम्ही ह्याच्यानी स्मॅश करतोय. आणि कसं माहितीये का, सगळी भांडी नाही आणलेली आहे ना, ते जागा नाही ठेवायला, म्हणून भांडी कमी आणली आहे. त्याच्यामध्ये आता ते भांड्यामध्ये भांडी राहिलीत कुठेतरी, चमच्याने पण होतो आहे. असं पण आपण करू शकतो. ही जी भाजी तू बनवते ही भाजी बनवून पण आपण ठेवू शकतो, आणि जेव्हा पावाला पाहिजे तेव्हा लावून देऊ शकतो. लावून देऊ शकतो, बरोबर. तसं पण आपण करू शकतो. तसं पण करू. आणि ही भाजीला बघून फ्रीज मध्ये आपल्याला वाटते की 1-2 दिवस आरामात राहील असती. तुला माहिती आहे का, माणसं म्हणतात ना ताईचं नाव का नाही घेत तुम्ही. हा बरोबर. तर आता मला आठवण झाली, परवाचे मिसळपाव, आपली झटपट मिसळपाव बनवली ना आपण, ताई काय बोलली माहितीये का, मी रक्षाबंधनला येईन ना तेव्हा तशी बनवून ठेव. अच्छा. ताई आली होती सर्व फंक्शनला, पण ह्यावेळी आम्ही ताईच्या फॅमिलीला रिक्वेस्ट करून रक्षाबंधनला ताईला आम्ही तुम्हाला नक्कीच दाखवू, बरोबर ना. राखी बांधताना तेवढं तरी मग तुम्ही त्या ताईलाच विचारा, मग ताई कशी आहे, तू येतेस पण तू व्हिडिओ मध्ये काय येत नाही, ते सर्व नाही दाखवणार फक्त तुम्हाला, पुढचं काय विचारायचं नाही.
झाली मॅश बघ. झाली. वा वा वा. आता मीठ टाकते. हो हो मीठ टाकायचं राहिलं ना. तिकडे आपल्या चवीपुरतं मीठ. चवीपुरतं मीठ टाकायचं. वा वा एकदम छान. तर अशा प्रकारे आपली मसाला पावचा मसाला बनवून रेडी झालेला आहे. रेडी झाला ना, तरी अजून वेळ लागणार वाटतं, जरा शिजायला पाहिजेत ना. थोडं शिजायला पाहिजे. ओके शिजू द्या. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची राहिली. आता जेव्हा पण समजा आपण ही विंडो उघडली, ठीक आहे, ही विंडो आपण उघडली, पाऊस गेला, आणि त्यासोबतच जर आपण आपला जो डोर ओपन ठेवला तर इकडून ना अशी हवा येते मस्त, आणि अशी क्रॉस व्हेंटिलेशन होतं त्याला. फॅनची पण गरज नाही जर आपण तो दरवाजा उघडला. पण आम्ही दरवाजा का नाही उघडत की आपली दिलूबाई असते खाली झोपलेली, ती कधी पण बाहेर सुटायची. ओके, तर अशा प्रकारे इकडे आपली रेसिपी सुद्धा झालेली आहे. आणि जरा रेसिपी झाली नाही, फक्त भाजी झाली आहे. जरा एक्झॉस्ट फॅन बंद करूया. त्याचा रिझन म्हणजे आवाज येतो. भाजी झाली आपली. छान एकदम. आता मोठा तवा असला असता ना तर तुम्हाला अशी पसरून दाखवली असती, बाजूबाजूला केली असती सर्व ना अशी, आणि त्याच्यामध्येच पाव दिले असतं करून मसाल्याचा. हो बरोबर. आता आपण पावाला भाजी लावूया, म्हणजे मसाला पाव बनवूया. आपली मसाला पावची भाजी तयार झालेली आहे. मसाला रेडी झालाय. मसाला रेडी झालाय. आता आपण पावाला मसाला लावायचा. त्याची पण प्रोसेस आहे बघा. पहिला आपण मसाला घ्यायचा व्यवस्थित. वा वा, हे करायला मला खूप आवडतं. मसाला मस्त एकदम असं चांगला गरम करायचं, आणि त्यानंतर काय करायचं, आता त्याच्यामध्ये हे चटणी पेस्ट टाकते, ही आपली लसणाची आणि मिरचीची. बरोबर. अरे वा, ह्याच्यामुळे जरा वेगळं होईल मी काहीतरी. बरोबर. आणि ही पण जरा भाजायची का त्याच्यात. आणि आता त्याबरोबर कोथिंबीर. वा वा वा, त्याच्यावरती भाजी. क्या बात आहे. आपली भाजी रेडी झाली आहे. आता आपण पाव टाकल्यावर आहे ना जास्त शिजवत नाही राहायचं, पटकन फिरवून घ्यायचं, पटापट फिरवायचं आणि पटापट काढायचं. आता मी त्याच्यामध्ये पाव टाकते. त्याचं पावाचं पीठ व्हायचं. हा, हे 2 पाव बघा असे हे करून घेतले, रूल करून. गॅस बारीक करते. वा वा वा, क्या बात है. वा वा वा. काजल बघे लवकर, बघे लवकर, लवकर आलीस तर मजा. क्या बात है. वा वा वा. आणि ते उलटा करून दाखव जरा परत. जास्त नाही फिरवत राहायचं ना त्याला. कसं जास्त नाही तर शिजणार ते. हो. आणि पाव भाजी कशी पहिलीच गरम आहे, तर पावाला ती भाजी लागली ना तर पाव पण बरोबर मग ते त्या हिशोबाने गरम होतात ते व्यवस्थित. बरोबर. चला सर्व करा, आता राहत नाही. क्या बात है. आ हा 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 हा, आ हा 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 हा. असा मसाला पाव जर दिला, सर्व करायचा, फोटो काढायचा. हा कुठे गेला चालली. एवढी घाई झाली आहे. पाव रेसिपी झालेली आहे. मसाला पाव रेसिपी. वरतून कांदा. क्या बात है. वा वा, म्हणजे सजवतात, नवऱ्याला सजवला जातं इकडे. कोथमीर, आणि त्याच्यावरती असं बाजूला असं लिंबू ठेवायचा बघ. मी बरोबर असं ठेवायचं बघ. बरोबर ठेव. क्या बात है. आणि वरतून थांब चीज टाकते का. टाक चीज टाक. अरे चीजने आंघोळ झालेली आहे. क्या बात आहे. बाप रे, 200 रुपयाचे पाव झाले. 3 रुपयाचे पाव बी 300 रुपयाचे झाले. आणि त्यासोबतच असं सर्विंगला आपण लिंबू ठेवला की काम आपला भारी झाला. क्या बात आहे. वा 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 वा. चला बाहेर चला. हे बघा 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 काय आहे. चला. आणि आमच्या मंडळी आता तुम्हाला टेस्ट करून दाखवणार आहे. आणि तुम्हाला सांगायचं आहे अजून एक प्रकार बनवायचा आहे, पण जर पाव आपले असे गरम झाले तर पहिलं टेस्ट करून दाखवतो, मग तुम्हाला वेगळा प्रकार करून दाखवतो. आणि हे टेस्ट करायला तुम्हाला काजल आणि भाई तुम्हाला टेस्ट करून दाखवणार आहे ही रेसिपी. मी दुसरी प्रकार टेस्ट करून दाखवणार आहे. तर मसाला पावचा एक प्रकार म्हणजे डायरेक्ट पाव मसाल्यामध्ये टाकलेला आहे. तर त्याचा पहिला प्रकार आता भाई आणि काजल तुम्हाला टेस्ट करून दाखवणार आहे. पटकन तोंडात डायरेक्ट गेला पाहिजे. वा वा वा. गरम नाही ना.
काय झालं बल्ले बल्ले मस्त आहे. बल्ले बल्ले झाला. गदर टू अंगात आला काय? खूप मस्त आहे. मस्त आहे पावभाजीची आठवण आली. सेम टेस्ट सेम. एकदम भारी ना. पण ह्याच्यात मेहनत कमी. डायरेक्ट आपला चमचा घ्यायचा असं डुबवायचा. एवढं लॉंग म्हणजे एवढं लॉंग प्रोसेस नाही, एकदम इझी होतं. एकदम छान आहे ना. आणि तुम्ही साहित्य बघितलात ना, काहीच नाही, मोजकंच एकदम साहित्याने एकदम छान. फक्त बनवण्याची पद्धत माहिती पाहिजे आणि एवढ्या सोप्या प्रकारे एक्सप्लेन केलं तर रेसिपी एकदम सुंदर होणारच. तुमच्या घरी पार्टी वगैरे असेल ना तर हे नक्की ठेवा. झटपट आणि सगळ्यांना भाजी आवडण्यासारखं. बनवून ठेवायची आणि मसाला पाव नंतर करून द्यायची. आता पण काजल बघ, नेहमी आपण पावभाजी ठेवतो तर माणसं बोर होतात. अरे रोज काय पावभाजी, असं बोलणार अरे मसाला पाव आहे, मसाला पाव. मस्त आहे, खूप छान आहे. टेस्ट तर कॉन्सेप्ट चांगले. चला तुम्ही आता हे खाऊन घ्या. आणि चीज पण आलेलं आहे भाई. हवा तर लिंबू पण वरतून असं लिंबूने आंघोळ घालू का? क्या बात आहे. बघा लिंबू टाकलेलं आहे. लिंबूची आंघोळ घालू का? तू पण एक तुकडा खाऊन बघ ना. नको, आता माझा स्पेशल होणार आहे, हे तुम्ही खावा. हा, स्पेशल नाही, तोपर्यंत एक पीस खाऊन बघ. एक पीस खा. वा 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 थोडासा बारका घ्या एकदम. मम्मी एकदम झणझणीत मस्त. मसाला ना आईला पण आवडेल. तुला टाकलं सेक्स मस्त टेस्ट वाटतं एकदम. आता ही जी मेहनत आठवड्यातून दोनदा तरी खाऊ शकतो. क्या बात आहे. तुम्ही खावा. आता ही जी मेहनत लागली ना आपल्याला, पाव कापून म्हणजे पाव रेडी पाव टाकले आणि त्याला कापून आपल्याला खावं लागलं. आता आपण काय करणार आहे, डायरेक्ट पावाचेच काप करणार आहे. पावाची चला काप करणार आहे. चला आता दुसरी पद्धत दाखव. तू खा, मी दुसरा बनवतोय अजून. तू खा गरम गरम तोपर्यंत. आता इकडे आपण जे पाव घेणार आहे, तुम्हाला हवं आहे? आता ह्या पावाचेच मम्मी आपण ह्या हा मोठा पाव आहे ना, ह्याला असे जास्त तुकडे कर, पावाचे तुकडे कर. चला आता आपण तुम्हाला दाखवणार आहे दुसरा प्रकार. त्यासाठी पण मस्का लागणार आहे. तर ही पण प्रोसेस सर्व तीच आहे बरोबर? तशीच आहे. तर इकडे मस्त आपण पावाचे पीस करून घेतले. ओके, पावाचे पीस करून घेतले म्हणजे ती मेहनत कमी झाली अजून. हा, इकडे पूर्ण मस्त आपण सर्वीकडे लावून घेतलं आहे. त्यासोबत कोथिंबीर. वा वा वा, भरून कोथिंबीर टाकली ना तरी चालते, जेवढी पाहिजे तेवढी. आणि त्यासोबतच चटणी टाकूया. पहिली आपण 2 चटणी टाकलेली ना. ॲक्च्युली ही सर्व चटणीची कृपा तुम्हाला सांगायची झाली तर. होय. तुम्हाला सांगतो, अजून एक टिप देतो. जर तुम्ही ही चटणी सुरुवातीलाच टाकून सर्व भाजीमध्ये मिक्स केल्यानंतर नाही टाकली तर एवढी तुम्हाला टेस्ट येणार नाही. बरोबर. ही जी लास्टला जी लसणाची जी फोडणी होते, लसणाची जी अशी तडतड होते ना इकडे, ह्याचीच ॲक्च्युलीची चव येते. त्याच्यासोबतच आता आपण बनवलेली भाजी. वा वा, असं मोजून पण आपण टाकू शकतो की 1 पाव आहे, 2 पावला 2 चमचा भाजी. टाकू का चांगली? सर्व टाकू हा. नको, आता ही पास झाली एवढी. ह्याच्यासाठी एवढी पास. पीस आहेत ना. हां, ती हवी तर नंतर खाऊ शकतो आपण. अशी सर्व मिक्स करायचे आणि घ्यायचं. आपण पास करतो याच्यावरती बरोबर. हो. जरा हाय फ्लेमवर आपल्याला सर्व करून घ्यायचं आहे. पाव टाकल्यावर गडबड करायची जास्त. हो. आणि म्हणजे पटापट पाव काढायचे. दुसरी ह्याच्यात टीप, जास्त पाव ह्याच्यात ना असं जास्त करत नाही बसायचं गरम. गरम नाही ते करायचे कारण पाव ना शिजणार मग ते त्याच्यामध्ये. पीठ होऊन जाईल पूर्ण, असं गोळा होऊन जायचं त्याचा. हां. मग ती मजा येणार नाही. हे झालं गरम. बारीक करते आणि त्याच्यामध्ये आता हे पाव टाकते. क्या बात है. पाव गेले मस्त. याला फक्त आपल्याला तर मिक्स करायचं आहे. नाही, मोडून खायची पण गरज नाही. ते बोला मेहनत कमी झाली. मेहनत कमी. क्या बात है. आणि बनवता आता हे माझ्यासाठी आहे ना, तर बनवता तिकडे लिंबू घेतलेला आहे मी. आणि आता लिंबू पिळतो बघा मी व्यवस्थित. दिसला काय लिंबू आहे बघा. क्या बात है. चला आता पटकन. आता मला वाटतं तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलंच असेल बघून मम्मी. हे झाला आपला. झालं. हा. क्या बात है. आता कोणाला पाहिजे बघा. थांब. कोणाला पाहिजे सांगा. चला सर्व करा आता, पटापट सर्व करा. क्या बात है. वा वा वा. आता ह्याच्यावरती बस राहत नाही. आता ह्याच्यावरती जरा आपल्या चीजचा कांद्याचा पाऊस पडू दे जरा. क्या बात आहे. कांद्याचा पाऊस, त्यानंतर कोथिंबीरचा पाऊस. लिंबू टाकलेला आहे. कोथिंबीरचा पाऊस आणि सर्वात जास्त नाकात गेलाय. आणि सर्वात इम्पॉर्टंट आता चीज. चीजचा पाऊस बघा कसा पडतोय. चीज सोलून घेते. दिसायला एकदम छान वाटतं. आणि ह्याचा सुगंध तुम्ही बनाल ना, वा वा वा. सुगंध बघून तुम्ही व्हिडिओला लाईक कराल असं होतंय. एवढी घाई झाली आहे, सगळ्या टाकू सुद्धा देत नाही.
आता कारण चीज पहिले पाव खाल्ले नाही ना त्यांनी. हा, वा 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 वा, क्या बात है. आता काटेरी चमचा द्या फक्त, बस झालं आपलं काम. काम भारी झालेलं आहे. बस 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 बस. आता थोडा कशाला ठेवू. सर्व चीज संपवलेलं आहे. चीजचा वर्षाव झालेला आमच्याकडे पूर्ण एकदम मस्त. आता चमचा द्या आणि तुम्ही सर्वांनी पण आता टेस्ट करायला या. काटेरी चमचे 2-3 टाकायच्यात. आम्ही सर्वांनी परत मिळून खातो कारण त्यांनी पण एक खाल्ल्याने हे 2 पाव आहेत. सर्वांनी मिळून खाऊया. तर रेसिपी रेडी झाली आहे. चला टेस्टिंगला. हो हो हो, चमचा रेडी आहे. भाईचा कुठे चमचा आहे? भाई घ्या, हा वाला चमचा घ्या. तुम्हाला खाल्ला नाही, घ्या खावा, मजा मारूया आपण. चला हे बघा, आता तोडायची गरज नाही. हा पाव घेतलेला आहे. गरम असेल. गरम आहे. मस्त एकदम. चिजवाला खा ना, चिजवाला काजल. वरचा हा घे, दाबून घ्यायचा. गरम असेल. नाही गरम नाही, गरम नाही, गरम नाही. अरे नाही गरम आहे. हो, वाफ येते. कसं झालंय तुम्हाला सांगू, ही पावभाजीची भाजी असली तरी ही पावभाजीपेक्षा भारी लागते. खूप आउटस्टँडिंग रेसिपी आहे. 10 out of 10 या रेसिपीला. बनवायची पद्धत पण सोपी. हायली रिकमेंडेड पार्टीसाठी, घरीसाठी, किंवा आपल्या जिभेच्या चटरपटर. कधी असं वाटलं ना चस्का लागला आपल्या जिभेला की बाहेरचं काहीतरी खायचं आहे, एकदम छान. खाऊन सुद्धा तोंडाला पाणी सुटते, एवढी ही रेसिपी टेम्पटिंग झाली. आणि वन ऑफ द बेस्ट रेसिपी म्हणू शकतो मसाल्याच्या फॉर्मॅटमध्ये. आणि जास्त पण तिखट नाही लागत, एकदम चटपटीत लागते. जो कॉन्सेप्ट आहे एकदम छान झाली आहे, एकदम मस्त झाली आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी बनवा. रेसिपी बनवल्यानंतर आम्हाला आजच्या कमेंटमध्ये किंवा उद्याच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्ही रेसिपी बनवली की नाही. आणि व्हिडिओला लाईक करा. नक्की बनवा. मुलांना काय नाही, सगळ्यांना कठीण आवडेल. नाही का, अजिबात एकदम सोपी रेसिपी आहे. आणि आपल्या चॅनलमध्ये आणि जर मी करून दाखवली म्हटल्यावर ती सोपीच असतात. येस, एकदम रेसिपी सोपी आहे. आपल्या चॅनलमध्ये जर लहान मुलं असतील तर तुम्ही तुमच्या आईला रिक्वेस्ट करा, नाही तर आईच्या पाठीच लागा, ही रेसिपी बनवून दे मला. तर रेसिपी एकदम छान आहे. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा, हसत राहा आणि असाच मसाला पाव खात राहा. बाय बाय. बाय बाय. भाई चला संपून टाका आता.